नमस्कार, वसई किचनमध्ये आपलं स्वागत। आज आपण वसईतील खास स्वीट डिश शिंगोळी बनवणार आहोत। यासाठी लागणारे साहित्य: गहूचं पीठ आणि मैदा, किसलेला नारळ, तेल तळण्यासाठी, गूळ, चना डाळ, जायफळ, हिरवी वेलची आणि आवश्यकतेनुसार मीठ। चना डाळ स्वच्छ धुवून ती 3 तास भिजत घातलेली, ती कुकरला 5 शिट्या घेऊन वाफवून घ्यायची। चना डाळ चांगली बॉईल झालेली आहे, ती आपण चाळणीमध्ये त्याचं पाणी काढून घेऊया। अशा प्रकारे डाळीतलं पाणी निघालेलं आहे। ही आपण आता बटाटो मॅशरने मॅश करून घेऊया। आता मीडियम गॅसवर कढईमध्ये गूळ टाकून घेऊया आणि त्यात नारळ घालून दोन्ही एकत्र मिक्स करून घेऊया। गूळ मेल्ट होईपर्यंत नारळ शिजवून घेऊया। त्यात मॅश केलेली चना डाळ घालूया। प्रथम आपण गॅसवर तेल तापत ठेवूया। गहूचं पीठ आणि मैदा मिक्स करून ही कणिक बनवलेली आहे। अशा प्रकारे पिठाचे गोळे केलेले आहेत, ते आता आपण लाटून घेऊया। आता अशा या साच्यामध्ये आपण पोळी ठेवूया आणि त्यात असं पुरण घालून ते व्यवस्थित लावून घेऊया आणि ती पोळी फोल्ड करून घेऊ आणि ते बंद करूया। थोडंसं प्रेस करून हे बाजूचं ह्याप्रमाणे कव्हर काढायचं आणि आपली शिंगोळी तयार आहे। साचा नसल्यास ह्याप्रमाणे पोळी ठेवून त्यात पुरण घालावं आणि पोळी फोल्ड करून बाजूने दाबून सुरीने असं कट करून घ्यावं। चला तर शिंगोळ्या तळून घेऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण गॅस मीडियम ठेवूया। आता आपण एक एक शिंगोळी तेलामध्ये अलगद सोडूया। शिंगोळी तेलात सोडताना तेल उडू नये याची काळजी घ्यावी। चांगला गोल्डन रंग आलेला आहे, तर ह्याप्रमाणे आपण फिरवून घेऊया। तरी हे पहा, आपल्या शिंगोळ्या मस्त रेडी आहेत। सुंदर रंग आलेला आहे, आपण काढून घेऊया। तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढील रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।